नवरात्री तोंडावर आलेले आहेत आणि अशा वेळेस आपल्याला नेहमीच प्रश्न पडतो की काय जेवायला करायचं, काय भाज्या करायच्या. तर आज तुमचा हा प्रश्न सोडवण्यासाठी मी तुमच्यासाठी घेऊन आले 3 अशा भाज्या की ज्यात आपण कांदा लसूण बिलकुल वापरणार नाही आहोत आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण ह्या भाज्या करायच्या आहेत. कारण सिंपल है तो सही है. आपली आजची पहिली रेसिपी आहे हिरव्या वाटाण्याची ग्रीन मसाल्यातली भाजी. सगळ्यात आधी काय करायचं आहे, आपण ही चटणी वाटून घेणार आहोत. त्यासाठी 1 वाटी एवढं खोबरं घेतलेलं आहे. त्यानंतर हिरव्या मिरच्या, ह्या मिरच्या मी इथे 2 घेतल्यात. त्यानंतर आपण घेणार आहोत कोथिंबीर, 1 बाउल एवढी आपण घेतलेली आहे. थोडंसं पाणी घालूया आणि आता हे आपण अगदी बारीक वाटून घेऊया. वाटण आपलं झालेलं आहे, बघूया. हे बघू शकता, परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही. रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्यांदा मी गॅस ऑन करते. 2 टेबलस्पून एवढं तेल घालायचे, पाव चमचा हिंग. आता हे सगळे जे वाटाणे आहेत ते आपण तेलावर घालूया. थोडंसं परतून घ्यायचे. हा जो मसाला आपण आता वाटलाय तो सगळा आता ह्याच्यात घालायचा आहे. आता इथे हळद घालायची आहे. पाव चमचा किंवा अर्धा चमचा एवढी साखर घ्यायची आहे. साखर जर आवडत नसेल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. चवीप्रमाणे मीठ आणि अर्धा चमचा काळी मिरी पावडर. आता सगळं छान ढवळून घ्यायचं आहे. हे जे मिक्सरचं भांडं होतं ज्याच्यात आपण हे वाटण केलं होतं त्यात थोडंसं पाणी घातलं आहे आणि ते आपण आता ह्याच्यात घालणार आहोत. एवढ्याच पाण्यात आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. सगळं एकदा पुन्हा ढवळून घेऊ आणि झाकण ठेवून आपण हे शिजवून घेणार आहोत. एक 7 ते 8 मिनिटं झालेली आहेत, पाहूया. वाटाणे शिजलेले आहेत. थोडंसं ओलसरपणा ह्यात आहे. पाणी सुकेपर्यंत एक 2 मिनिटं अजून पुन्हा वाफ घेऊया. दोन मिनिटं झाली आहेत, बघूया. आपली भाजी रेडी आहे. आता आपण ह्याच्यात थोडंसं तूप घालणार आहोत. वरून तूप घातलं की छान अशी टेस्ट येते. 2 टेबलस्पून मी तूप घातलंय. एकदा ढवळून घेऊ. गॅस बंद करूया आणि गॅस बंद केल्यावर आपण ह्यात लिंबाचा रस घालायचा आहे. 2 टीस्पून एवढा लिंबाचा रस घातलाय. सगळं छान ढवळून घ्यायचं आहे. आपली ग्रीन मसाल्यातली मटारची भाजी रेडी आहे. आता ह्यानंतर आपण करणार आहोत गवार पकोडा. गवार पकोडा करायला सुरुवात करूया. गॅस ऑन करते. आता इथे 2 ते 3 टेबलस्पून एवढं ऑइल घालायचं आहे. तेल थोडंसं जास्त लागणार आहे. तेल तापलंय. अर्धा चमचा राई तडतडली आहे. अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा घातल्याने गवाराच्या भाजीला खूप छान चव येते. अर्धा चमचा तीळ, पाव चमचा हिंग. आता ही जी गवार आपण स्वच्छ धुवून मोडून घेतलेली आहे ती गवार घालूया आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. फोडणीचा खूप छान वास येतोय. आता आपण एक मसाले ह्यात घालूया. 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा हा साठवणीतला मसाला असतो तो घालायचा, किंवा नसेल तर मिरची पावडर सुद्धा घालू शकता. अर्धा चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ घालायचे. थोडीशी साखर. गवारीची भाजी थोडीशी तुरट असते म्हणून साखर किंवा गूळ ह्याला आपण घालतो. 1 टीस्पून मी साखर घातली आहे. आता हे सगळं छान मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यात अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे गवार शिजण्या एवढं. एक साधारणतः 2 ते 3 चमचे. त्यानंतर आपण झाकण लावणार आहोत आणि मीडियम गॅसवर आपण गवार शिजवून घ्यायची. जोपर्यंत आपली गवार शिजतीये तोपर्यंत आपण पकोड्याची तयारी करणार आहोत.
आता पकोडे करताना काय करायचं आहे, हे मी पाऊण वाटी बेसन घेतलेलं आहे, म्हणजेच डाळीचं पीठ. आता त्याच्यात आपण सगळे मसाले घालणार आहोत. पहिल्यांदा आपण अर्धा चमचा जिरं घातले, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा तीळ, 1 चमचा मसाला, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि थोडीशी साखर, ही पण मी अर्धा चमचा घातली, थोडीशी कोथिंबीर आणि अगदी 1 चिमूटभर खायचा सोडा. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर त्याच्यात पाणी घालून हे पीठ भिजवायचं आहे आपल्याला. बघूया गवार शिजली आहे का. गवार झालेली आहे. हे पकोड्याचं पीठ झालेलं आहे. आता ह्याचे छोटे छोटे असे गोळे करायचे आणि हे सगळ्या भाजीवर सारखे पसरवून घ्यायचे. पकोडे सगळे घालून झालेले आहेत. आता झाकण ठेवूया. पकोडे शिजेपर्यंत एक 5 मिनिटं आपण ह्याला पुन्हा वाफ देऊया. बघूया, हे जे पकोडे आहेत ते घट्ट झालेले आहेत. ते पूर्ण शिजलेले नाही आहेत, पण तरी सुद्धा आपण आता हे ढवळले तरी चालेल, कारण ते एकमेकांना चिकटणार नाही आहेत. पुन्हा झाकण ठेवायचं आहे. बघूया, मस्त भाजी शिजली आहे. एकदा ढवळून घेऊया. आता ह्याच्यात आपण खोबरं आणि कोथिंबीर घालायची. थोडंसं तूप 1 चमचा, छान ढवळून घेऊया आणि आपली गवार पकोडा भाजी रेडी आहे. गॅस बंद करायचं आहे आणि गॅस बंद केल्यावर थोडासा लिंबाचा रस वरून घालायचा आहे. छान मिक्स करूया. आपली भाजी रेडी आहे, गवार पकोडा. आता यानंतर आपण करणार आहोत घोसाळ्याचं भरीत. हे घोसाळं आहे. आज मी इथे घोसाळ्याचं भरीत करणार आहे, पण तुम्ही शिराळ्याचं सुद्धा अगदी असंच भरीत करू शकता. शिराळा म्हणजे ज्याला शिरा असतात, तर 2 पैकी काहीही आपण घेऊ शकतो. आता हे पहिलं आपल्याला सोलून घ्यायचे. त्याची सगळी सालं आपण काढून घेतली आहेत. आता बारीक कापून घ्यायचे. हे शिराळं किंवा घोसाळं जे आपण कापतो त्यानंतर ते काळं पडतं, म्हणून आपण ते पाण्यात घालून ठेवायचे. इथे ही 5 घोसाळी मी आधीच कापून पाण्यात घालून ठेवलेली आहेत. आता हे सुद्धा कापलेलं जे घोसाळं आहे ते आपण पाण्यात घालूया. गॅस ऑन करूया. 2 टेबलस्पून तेल. तेल तापलेलं आहे. आता अर्धा चमचा राई. राई छान तडतडली की मग मिरची टाकायची. राई तडतडली आहे. आता इथे मी 3 मिरच्या घेतल्यात. आपल्या आवडीप्रमाणे आपण मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतो. जिरं 1 चमचा. त्यानंतर कढीपत्ता घालायचा आहे, पण कढीपत्त्याची पानं जी आहेत ती नेहमी अशी हाताने तोडून घालायची आहेत. असं केल्यामुळे कढीपत्त्याचा जो सुगंध असतो तो पदार्थात छान उतरतो. त्यानंतर 2 सुक्या मिरच्या, ह्याचे छोटे तुकडे केलेले आहेत, आणि पाव चमचा हिंग. आपली फोडणी छान झालेली आहे. आता हे जे बारीक कापलेलं घोसाळं आहे ते आपल्याला घालायचं. आता हे अगदी छान ढवळून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस आपला मीडियम आहे. घोसाळं किंवा शिराळं ह्या दोन्हीला पाणी खूप सुटतं, त्यामुळे आपण पाण्याचा वापर ह्याच्यात नाही करणार आहोत. व्यवस्थित ढवळून झालेलं आहे. हळद अर्धा चमचा, त्यानंतर चवीप्रमाणे मीठ, साखर 2 टीस्पून घालायची आहे. हे सगळं आता नीट मिक्स करून घेऊया. आता हे सगळं छान मिक्स झाले. आता ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि ही घोसाळी शिजवून घेऊया. आपण आता बघूया. हे पहा किती पाणी सुटलेलं आहे भाजीला. खूप पाणी सुटतं ह्याला. आणि आता हे सगळं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे.
आता आपण झाकण देणार नाही आहोत, कारण झाकण दिलं तर झाकणाचं पाणी, जे वाफेचं पाणी आहे ते पुन्हा भाजीत पडेल. म्हणून झाकण काढून मोठ्या गॅसवर आपण आता ही भाजी शिजवून घेऊया. बघूया, ह्यातलं पाणी आता सुकत आलेलं आहे. आता आपण कोथिंबीर मिक्स करूया. 2 टेबलस्पून एवढी कोथिंबीर घातली आहे. कोथिंबीर घालून पुन्हा ढवळून घेऊया. बघूया, आपली भाजी तयार आहे. आता आपण काय करायचं आहे, ही पूर्ण थंड होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर आपण ह्याच्यात दही घालणार आहोत. गॅस बंद करूया. हे भरीत जे आहे ते थंड झाले आता आपलं. आता दही घालूया. दही इथे साधारण मी 1 कप घेतलेला आहे. अशा प्रकारे आपल्या तिन्ही भाज्या तयार आहेत. यात आपण कांदा लसूण वापरलेला नाहीये आणि नवरात्रीसाठी खास अशा या आपल्या भाज्या रेडी आहेत. एवढं बोलून मी सिंपल शिल्पा आपल्या सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया अशाच अगदी छान छान रेसिपीसह रुचकर मेजवानीमध्ये.